हॅलो फ्रेंड्स, मी सुरेश सावंत आणि मी तुषार डोंगरे तुमचं सावंत किचन मध्ये स्वागत करता. मध्ये बरेच दिवस झाले, खूप गॅप झाली मध्ये आणि आम्हाला काही जमलं नाही. ते काही सुखाचे काही दुःखाचे असे दुनियादारीचे प्रसंग येऊन गेले, त्यामुळे थोडं मध्ये गॅप झालाय. पण आता पुन्हा एकदा तुमच्या स्वागतासाठी आम्ही हजर आहोत, मी आणि तुषार. तर आज म्हटलं चला खूप दिवसांनी करतोय, तर एक साधी सरळ सोपी आणि आपलं तर काय मालवणी क्युझिनचं जास्त असतं, त्यामुळे एक मालवणी पद्धतीची अळूची पातळ भाजी सजेस्टेड बाय तुषार, तर ती आता आज आपण करणार आहोत. इतकी सोपी, कोणीही करेल आणि खरं तर सगळेजण करतात. तर तुमच्या जर काही आयडिया असतील, काही नवीन काही असेल तर प्लीज आम्हाला कळवा. कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता आम्हाला, जेणेकरून आम्ही सुद्धा तुमच्या आयडियाज घेऊन पुन्हा एकदा छानपैकी. जर तुमची काही रेसिपी असेल तरी सुद्धा आम्हाला तुम्ही मेल करू शकता किंवा कमेंटमध्ये करा की आम्ही तुमची रेसिपी दाखवू नेक्स्ट यामध्ये एपिसोड्समध्ये. तर आपण ह्या भाजीला अळूचं फतफद असं मी काही नाही, अळूचा फतफद फार वेगळं असतं. ते कोकणामध्ये आणि शक्यतो कारवार, गोवा या ठिकाणी केलं जातं आणि ते खास करून ती पद्धत वेगळी आहे. हे आपण एक पातळ भाजीचा प्रकार केलेला. अळूचं फतफद वेगळं. अळू कितीतरी प्रकारे करतात. चणाची डाळ घालून ते पातळ आमटी सगळं केलं जातं. फक्त मला आजपर्यंत एक कोडं कळलं नाही, ते कोकणामध्ये शेंगदाणा तर होत नाही, पण कोकणातले काही पदार्थ असे आहेत की ज्याला शेंगदाण्याशिवाय पर्यायच नाही, ते लागतातच. ते अपवाद आहेत आय थिंक. नक्की नक्की. तर मंडळी, आतमध्ये प्रिपरेशन चाललेलं आहे, फक्त आम्हाला जाऊन बनवायचं आहे. सो चालू करूया. येस येस. तर मंडळी, आज आपण मालवणी पद्धतीची अळूची पातळ भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण काही अळूची पानं घेतली आहेत आणि हे देठ आहेत ते आपण सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर फणसाच्या बिया, मक्याचे दाणे. मक्याचे दाण्याच्या ऐवजी मक्याचं कणीच वापरतात, पण आपल्याकडे नव्हतं म्हणून आपण दाणे घेतले. आणि शेंगदाणे हे अतिशय मस्त कॉम्बिनेशन आहे त्यासाठी. किसलेलं ताजं खोबरं, त्यानंतर गूळ, चिंच आणि कोकम हे पदार्थ त्या भाजीची चव वाढवतात. त्यानंतर आपण फोडणी हे ऑप्शनल आहे, पण आपण फोडणीसाठी तेल आणि जिरं घेतलेलं आहे. मालवणी मसाला हा ॲक्च्युली सगळ्यांकडे नसतो, म्हणून मालवणी मसाल्याऐवजी तुम्ही तुमच्या घरी वापरत असाल तर कोणताही मिक्स मसाला या भाजीसाठी वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ घेतलंय, 1-2 मिरच्या घेतल्यात, एक कांदा घेतलाय, लसूण आपण 10-12 पाकळ्या आणि आलं थोडं ठेचून घेणार आहोत. तर हे झालं आपलं साहित्य. आणि त्यानंतर आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर तुषार, सुरू करूया. येस येस. ओके, चला मग आता गॅस पेटूया. हात स्वच्छ केलेले आहेतच, प्रश्नच नाही. आता सुरुवातीला कसं आहे ना, आपण ही भाजी मगाशी अशीच दाखवली होती. तर आता आपण ही चिरून घेतली, हे देठ बारीक करून घेतले, एक कांदा मिडियम साईजचा चिरून घेतला, 2 मिरच्या घेतल्या. तर आता आपण हे टोपात घालूया. ओके. आणि देठ आणि कांदा घातलेला. देठ, कांदा, मिरची. मिरची थोडीशी तिला स्लेट केली. ही पानं फक्त आपण चॉप केलेत ना? बारीक चॉप केली. त्यानंतर आपण हा मसाला घालतोय. त्यानंतर चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. ओके. चवीप्रमाणे खोबरं घालूया. हा मालवणी पद्धतीच्या याच्यामध्ये ना, हे सगळं आधीच घालून फक्त त्यात काही म्हणजे जसं चिंचेचं कोळ नंतर घातला जातो आणि सुरुवातीला की नाही हे आधीच सगळं घातलं जातं. तर आता आपण गूळ पण घालूया थोडं. गूळ झालं, मीठ झालं, थोडंसं ढवळून घेऊया.
आपल्या सोयीसाठी म्हणजे काय खूप वेळ लागतो ना, हा त्यासाठी म्हणून हे थोडे एक सिटी लावून उकडून घेतले. अच्छा, शेंगदाणे आणि आपले कॉर्न आणि फणसाच्या बिया. फणसाच्या बिया. ओके. त्यामुळे ते पटकन होतं, त्याला जास्त वेळ लागत नाही. थोडस ढवळून घेऊया. तर आता आपण काय काय घातलं, अळू घातलं, Right. कांदा घातला, गूळ घातलं, मीठ घातलं, हे सगळं फणसाच्या बिया, स्वीटकॉर्न, शेंगदाणे सगळं आपलं घालून झालं. तर आता आपण ह्याला गरम पाणी घेतलंय. ते आपण एक गरम पाणी घालूया. आपल्याला हवं तेवढं आपण, जसं पातळ हवं, जाड हवं, कसं तर तेवढं आपण पाणी घेतलं, त्याप्रमाणे पाणी घालायचं. येस. आणि आता हे आपण त्याला थोडा वेळ दिला पाहिजे ना अळू शिजायला. तरी किती वेळ? एक 10 मिनिटात होतंय हे सगळं. ओके. आणि अळू लवकर शिजतं. जवळजवळ 10 मिनिटं झालेली आहे. ओके. आणि आता हे दाणे, फणसाच्या बिया वगैरे सगळं हे शिजलेलं आहे. हा, तर आता आपण चवीप्रमाणे 2 चमचे मी हा चिंचेचा कोळ घेतलाय तो घालूया. म्हणजे चिंचेचं पाणी आपण बनवलंय. हा, चिंच गरम पाण्यात भिजवून तो कोळ आपण तयार केलाय. आणि एखाद दुसरं कोकम घालूया. गुळ आपण आधीच घातलंय, मीठ आधीच घातलंय. त्याची अशी आंबट, गोड, तिखट अशी जी चव आहे ऍक्च्युली ते अळूला जो थोडी खाज असते, माणसानेही असते, अळूला जरा जास्त. तर ती खाज आहे ना, खाताना घशाला खव किंवा खाज येणं ते त्यांना होत नाही. त्यामुळे त्याची चव पण छान लागते. आणि खाज वगैरे असेल तर ती पण निघून. हो. तर ते आता 2 मिनिटं जरा ते शिजू द्या. येस. हा, तर आता हे शिजेपर्यंत ओके आपण त्याची फोडणीची तयारी करूया. आता काही जण सुरुवातीलाच ह्याच्यामध्ये आलं लसणाचं ठेचा किंवा तो क्रश घालतात. काही वेळा फोडणीमध्ये घालतात. बरं. तर आपण दोन्ही हे केलंय, की थोडं त्यात घातलंय अच्छा. आणि थोडं आपण फोडणीमध्ये घातलंय. तर 1 चमचा साधारण तेल घेतलंय. हे फोडणी म्हणजे आपल्याला वरतून घालायचे ना? हा, वरून घालायची आणि ढवळायची खमंगपणा. आणि साधारणपणे फोडणीशिवाय मजा नाही. खरं तर ऑथेंटिक पद्धतीमध्ये फोडणीच नसते, तेलाचा वापरच करत नाही. आता आपण तेल गरम झालेलं दिसतंय, उठतंय. जिरं घालूया. जिरं किती चमचे टाकलं तर? जिरं अर्धा चमचा बस. आणि आलं लसूण पेस्ट 1 चमचा. 1 ते 1.5 चमचा. ओके. छान पैकी जातं त्यामध्ये. वास सुटलाय ना, मस्त आंबट असा वास सुटलाय. आपला तडका तयार झालाय. आपण त्यामुळे घालूया. मस्त गुलाबी रंगाचे. जिऱ्याचाच एक वेगळा छान वास असतो ना. फायनली तडकात चढलेला आहे अळूच्या भाजीला. त्याला बघ ग्लो पण छान आला. हो एकदम. आणि आता स्मेल पण असा चेंज झाला एकदम असा. आणि आता लो फ्लेमवर फक्त 1 मिनिट आपण ते वाफवून मिक्स फ्लेवर्स मिक्स होईपर्यंत ओके होऊन देते. 1-2 मिनिटं झालेली आहे. येस. आता हे तयार झालेले आहे. काय मस्त वास येतोय. असा वास आलाय छान अगदी. तर आता हे कसं आहे ना, कोकणामध्ये तांदळाची भाकरी किंवा आंबोळी ओके किंवा म्हणजे त्याच्यासोबत आपण सर्व करतो. येस येस मस्तपैकी साधा भात गरमागरम त्याच्याबरोबर हे सर्व केलं जातं. आणि हे कोकणामध्ये बहुतेक प्रत्येकाच्या घरी आजूबाजूला कोणी असं मुद्दाम लावत नाही.
पण ते असतं हो राईट. आणि पावसाळ्यामध्ये ते पावसाळ्यात ते आपोआप जास्त ते येतच. हो त्यामुळे ही भाजी नेहमी तिकडे असतेच. पावसाळ्यामध्ये. चला मग आपण पण एन्जॉय करूया. हो. लेट्स सर्व. या. तर मंडळी, आपली मालवणी पद्धतीची एकदम साधी सोपी सुटसुटीत अशी अळूची पातळ भाजी तयार झालेली आहे. खूप कमी वेळ लागतो हो आणि चवीला तर प्रश्नच नाही. येस येस. आणि- तिथं आता मी टेस्ट करणार आहे. येस सो तुम्हाला पण जर टेस्ट करायची असेल तर तुम्ही नक्की करून पहा. येस. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आय एम शुअर तुम्हाला नक्कीच आवडेल. येस येस, वाय नॉट. सो मिलते हैं नेक्स्ट वीडियो. तोपर्यंत बाय बाय.